खाऊ का तुमका बघा पार्लेजी अगो खास पार्ल्यातून मागवलं माहिती आहे या आता आमच्या होण्याच्या दुकानात पण भेटतात म्हणतात पार्ल्याचं मागलं. वसाड्या खा ग जावई बापू बिस्किट आणि चाय घ्या खावा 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 माझा बाबा तो आता ना कायव झाला तर 4 महिने हयच राहायचा खयेच जायचा नाही समजला. सासूबाई एवढा प्रेम माझ्यावर कोणीच नाही केलं ना. अरे काळ तोंड्या प्रेम बिम काय नाही आमच्या म्हशीचा नारियल पुण्याला तुका बघून निदान ना 4 महिने दूध तरी म्हस दे.